गडचिरोली जिल्ह्यातील आलापल्लीपासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या रामैया पेठा येथील रेणुका राजाराम निकुरे या विद्यार्थिनीने गरीब परिस्थितीवर मात करत कर सहाय्यक वर्ग 3 पदाची परीक्षा देत उत्तीर्ण झाली आहे. ती महाराष्ट्रातून OBC प्रवर्गातून 17वी आली आहे. तिचे हे यश जिल्ह्यातील इतर युवकांसाठी मार्गदर्शक ठरणारे आहे. रेणुकाचे प्राथमिक शिक्षण गावातच पूर्ण झाले. 5वी ते 10वीपर्यंत ती राणी दुर्गावती विद्यालय आलापल्ली येथे शिकली. रेणुकाची हुशारी, परिश्रम करण्याची जिद्द ओळखून राणी दुर्गावती महाविद्यालयाचे प्राचार्य गजानन लोणबले व वनवैभव शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अब्दुल जमीर हकीम यांनी तिला पदवीच्या शिक्षणात नंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करण्याचा सल्ला दिला. मात्र घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत बेताची असल्याने पदवीचे शिक्षण व स्पर्धा परीक्षेची तयारी या गोष्टी न झेपणाऱ्या होत्या. त्यामुळे रेणुकाच्या आईवडिलांनी तिला पुढील शिक्षण देण्यास नकार दिला. मात्र तिच्या पुढील शिक्षणाची खर्चाची जबाबदारी प्राचार्य लोणबेले व अब्दुल हकीम यांनी उचलण्याचे आश्वासन दिले. पदवीच्या शिक्षणासाठी वरोरा येथील आनंद निकेतन महाविद्यालयात पाठविण्यात आले. त्यानंतर जळगाव येथे रेणुकाने स्पर्धा परीक्षेचे जिद्दीने तयारी केली आणि तिला त्यात यश मिळाले. आता तिने कर सहाय्यकाची परीक्षा उत्तीर्ण केली असून येत्या काही दिवसातच ती त्या पदावर रुजू होणार आहे. रेणुकाचे आई वडील शेतकरी असून आई भाजीपाला विक्री व्यवसाय करत असते. अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करीत रेणुकाने यश संपादन केले. माझं महाराष्ट्र लोकसेवा आयोग ग्रुप सी मध्ये कर सहाय्यक पदी निवड झाली आहे. मला या पदापर्यंत पोहोचण्यासाठी खूप अडचणी आली. म्हणजे मला 7वीपर्यंत शिक्षण होतं आमच्या गावामध्ये. त्याच्यानंतर बाहेर शिकणं म्हणजे खूप प्रॉब्लेम व्हायचं, कारण की वाहन काहीच वाहनाची काही सोय नसायची. रस्ता पण आत्ता बनलेला आहे, त्याच्यामुळे येणे जाण्यासाठी मी बाबांना खूप फोर्स केला. मग बाबांनी मला सायकल घेऊन दिलं. मग 7वी 8वी ते 12वीपर्यंत शिक्षण मी राणी दुर्गावती विद्यालय आलापल्ली इथून कम्प्लीट झालं. तिथं जात असताना खूप प्रॉब्लेम व्हायचे, कारण की 12 किलोमीटर पूर्ण जंगलाचा एरिया होता. येणे जाण्याचं खूप त्रास व्हायचा. कधी कधी मुलं पण छेडकरायची, एकटी मुलगी पाहून तरी पण मी मागे केले नाही आणि बाबांना पण सांगितलं नाही कधी, कारण की मी सांगितलं असतं तर माझ्या शिक्षणमध्येच थांबवलं असतं त्यांनी म्हणून. मग 12वीमध्ये मी अहेरी तालुक्यामध्ये फर्स्ट आली. त्याच्यानंतर मग लोणबोले सरांच्या मार्गदर्शनानुसार त्यांनीच मग मला वरोरा येते आनंद निकेतन महाविद्यालय वरोरा येथे BA कम्प्लीट केलं. मी BA कम्प्लीट करत असतानाच मला स्पर्धा परीक्षेबद्दल माहिती मिळत गेली आणि मी तिथल्या सरांच्या मार्गदर्शनानुसार किंवा माझ्या मित्रमैत्रिणींच्या मार्गदर्शनानुसार मी MPSCबद्दल माहिती काढत गेली आणि त्या परीक्षेची तयारी करायला लागली. राजाराम निकुरे जिल्हा परिषदेचं प्राथमिक शाळा रामायपेठा इथं तिचं पहिल्या वर्गापासून 7वी वर्गापर्यंत शिक्षण झालं. तर ती खरोखर लहान वयापासूनच होतकर आणि हुशार विद्यार्थिनी होती. तिचा त्या हुशारीला पाहून आम्ही समोर तिला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला आणि 7वी वर्गानंतर तिला आम्ही गडचिरोलीला शिक्षणासाठी पाठवलं. त्यानंतर ती आज या मोठ्या अशा यशाला समोर गेलेली आहे. तर खरोखर या गोष्टीचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. कर सहाय्यक या पदावर तिची नियुक्ती झालेली आहे. तर खरोखर गरीब कुटुंबातून ती समोर गेल्यामुळे तिच्याकडनं प्रत्येकाने शिकण्यासारखं ती एक उदाहरण आहे या आपल्या छोट्याशा गावामध्ये, रामापेठासारख्या छोट्याशा गावामध्ये. तर याचा आम्हाला सुद्धा अभिमान आहे आणि त्यांचा घरच्यांना सुद्धा अभिमान असायला पाहिजे आणि हीच चालना घेऊन समोर सगळ्यांनी जायला पाहिजे. तिचे हे यश स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे.